Hello friends, today we are going to learn lesson number 3, diversity in living things and their classification. Standard 6th, subject science. हा जो तिसरा धडा आहे, डायव्हर्सिटी इन लिव्हिंग थिंग्स म्हणजे काय तर सजीवातील विविधता. डायव्हर्सिटी म्हणजे विविधता and their classification आणि त्यांची विभागणी कशी केलेली आहे, त्यासाठी कुठले कुठले मुद्दे लक्षात घेतले आहेत हे आपण या धड्यामध्ये पाहणार आहोत. नोट्सच्या सहाय्याने आपण हा धडा शिकणार आहोत अतिशय सोप्या पद्धतीने. तुम्हालाही जर नोट्स हव्या असतील तर त्या कशा मिळवायच्या हे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये मी दिलेले आहे, ते पहा. चला तर मग सुरू करूया. डायव्हर्सिटी इन लिव्हिंग थिंग्स अँड देअर क्लासिफिकेशन. पहिला पॉइंट पहा, लिव्हिंग थिंग्स एक्झिस्ट इन ऑल पार्ट्स ऑन द अर्थ. पृथ्वीवरती सर्वत्र सजीव आढळतात. बिकॉज लिव्हिंग थिंग्स हॅव एबिलिटी टू ऍडजस्ट देमसेल्व्स टू द कंडिशन्स इन देअर सराउंडिंग्स. पृथ्वीवरती सर्व ठिकाणी तापमान सारखं नाही, वातावरण सारखं नाही, तरी सुद्धा लिव्हिंग थिंग्स मात्र सजीव मात्र सर्वत्र आढळतात. तर याचं मुख्य कारण म्हणजे त्यांच्यामध्ये एबिलिटी आहे, क्षमता आहे. कोणती क्षमता आहे? टू ऍडजस्ट देमसेल्व्स टू द कंडिशन इन देअर सराउंडिंग्स. त्यांच्या सभोवताली जे वातावरण आहे त्याच्याशी जुळवून घेण्याची क्षमता सजीवांमध्ये असते आणि त्यामुळे ते पृथ्वीवरती सर्वत्र आढळतात. पहिला पॉइंट आपण पाहणार आहोत, डायव्हर्सिटी इन प्लांट्स. वनस्पतींमधली जी विविधता आहे त्याविषयी आपण अधिक माहिती घेणार आहोत. त्यामध्ये पहिला पॉइंट पहा, ऑटोट्रॉपिक प्लांट्स. व्हॉट इज मीन बाय ऑटोट्रॉपिक प्लांट्स? लेट्स सी. प्लांट्स मेक देअर ओन फूड इन सनलाइट. दोज प्लांट्स आर कॉल्ड ऑटोट्रॉपिक प्लांट्स. ज्या वनस्पती सूर्यप्रकाशामध्ये स्वतःचे अन्न बनवतात, मेक देअर ओन फूड, त्यांना ऑटोट्रॉपिक प्लांट्स असं म्हणतात. एक्झाम्पल्स पहा, हिबिस्कस, पोमग्रॅनेट आणि पेरिविंकल. अशा प्रकारे आपल्या सभोवताली बहुतेक करून ज्या हिरव्या वनस्पती दिसतात त्या ऑटोट्रॉपिकच असतात. हिबिस्कस म्हणजे जास्वंद, पोमग्रॅनेट डाळिंब, पेरिविंकल सदाफुली, अशी काही उदाहरणे आहेत. तुम्ही आणखी उदाहरणं लिहू शकता. त्यानंतर दुसरा मुद्दा बघा, हेटेरोट्रॉपिक प्लांट्स. What is mean by heterotrophic plants? Some plants depend for food on other plants. Such plants are called heterotrophic plants. म्हणजे अशा काही वनस्पती आहेत त्यांच्याकडे क्लोरोफिल नसतं किंवा त्यांना स्वतःचं अन्न स्वतः बनवता येत नाही, त्यामुळे त्या दुसऱ्या प्लांट्सवर अवलंबून असतात. त्यांना हेटेरोट्रॉपिक प्लांट्स म्हणतात. फंगसेस, लोरॅन्थस आणि डॉडर, इथं काही उदाहरणं दिलेली आहे. शेवाळ, बुरशी, अमरवेल किंवा बांडगुळ ह्या वनस्पती या हेटेरोट्रॉपिक प्लांट्स आहेत. आणि तिसरा प्रकार आहे इन्सेक्टिव्होरस प्लांट्स. इन्सेक्टिव्होरस म्हणजे काय तर प्लांट्स विच यूज इन्सेक्ट ऍज अ फूड. त्यांचं अन्न म्हणून त्या कीटकांना लक्ष्य करतात किंवा कीटक खातात. अशा वनस्पतींना आर कॉल्ड इन्सेक्टिव्होरस प्लांट्स. एक्झाम्पल पहा, पिचर, ड्रॉसेरा, फिनस्ट्रॅप. या वनस्पती कशा प्रकारे कीटक खातात युट्यूबला तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. पिचर, ड्रॉसेरा, फिनस्ट्रॅप असे शब्द टाकले तर तुम्हाला लक्षात येईल की कशा प्रकारे यांच्या फुलांमध्ये किंवा या वनस्पती कीटकांना कसे पकडतात. तर अशा प्रकारे हे जे 3 प्रकार आहेत, ऑटोट्रॉपिक स्वतःचं अन्न स्वतः तयार करणारे, हेटेरोट्रॉपिक दुसऱ्यावर अवलंबून असणारे आणि इन्सेक्टिव्होरस म्हणजे कीटकभक्षी, हे वनस्पतींचे 3 प्रकार. यानंतर स्ट्रक्चर कसं असतं प्लांट्सचं, स्ट्रक्चर ऑफ प्लांट्स ते आपण पाहू. प्लांट स्ट्रक्चर कॅन जनरली बी डिवाइडेड इनटू 2 पार्ट्स. मुख्यतः 2 पार्ट्स आहेत पहा. पहिला आहे स्टेम आणि दुसरा आहे रूट, म्हणजे जमिनीच्या वरचा भाग आणि जमिनीच्या खालचा भाग. स्टेम विच ग्रो अबव द ग्राउंड.
ग्राउंडच्या वरती असतो, आणि रूट विच ग्रो बिलो द ग्राउंड. अशा प्रकारे दोन मुख्य पार्ट, स्टेम आणि रूट, यामध्ये त्यांचं स्ट्रक्चर असतं. मीन्स स्टेम अँड रूट आर मेन स्ट्रक्चर्स ऑफ प्लांट. नाउ वी सी मेन पार्ट्स ऑफ प्लांट्स. फर्स्ट इज फ्लॉवर, then leaf, then stem, then fruit and the root. These 5 parts are main parts of any plant. Let's see first part, the flower, म्हणजे फूल. This is most attractive part of plants. आकर्षित करणारा असा हा भाग आहे. It is connected to the stem by a stalk. हा पार्ट म्हणजे फूल हे खोडाला कनेक्ट असतं. फांदी हा सुद्धा खोडाचा भाग आहे, आणि खोडाला स्टॉक म्हणजे देठाच्या साहाय्याने कनेक्ट असतं. विच मे बी शॉर्ट ऑर लॉंग, आणि त्याचं स्टॉक म्हणजे देठ शॉर्ट असतं किंवा लॉंग असतं. द फ्लॉवर हॅज अ टिपिकल कलर अँड शेप. विशिष्ट असा कलर असतो आणि विशिष्ट असा आकार असतो. वेगवेगळ्या फुलांचा आकार आणि रंग वेगवेगळा असतो. द फ्लॉवर इज इम्पॉर्टंट फॉर रिप्रोडक्शन ऑफ प्लांट. आणि पुनरुत्पादनासाठी, रिप्रोडक्शन ऑफ प्लांट साठी फ्लॉवर इज मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट. देन सेकंड पार्ट, द लीफ, पान. द लीफ इज इम्पॉर्टंट फॉर द प्रोडक्शन ऑफ फूड. अन्न निर्मितीसाठी पान महत्वाचं आहे. लीव्स आर मेनली 2 टाइप्स, सिंपल अँड कंपाऊंड. या 2 प्रकारची पानं असतात. तिसरा पार्ट आहे पहा वनस्पतीचा मुख्य, द स्टेम म्हणजे खोड. द हाईट, शेप अँड साइज ऑफ प्लांट डिपेंड्स अपॉन द स्टेम. खोडावरच वनस्पतीची हाईट म्हणजे उंची, आकार आणि साइज अवलंबून असतो. द स्टेम इज इम्पॉर्टंट फॉर प्रोडक्शन, कंडक्शन अँड स्टोरेज ऑफ फूड. अन्नाच्या प्रोडक्शनसाठी म्हणजे निर्मितीसाठी, साठवणुकीसाठी, वाहतुकीसाठी स्टेम महत्वाचं असतं पहा. इन सम प्लांट्स स्टेम हॅज फंक्शन फॉर रिप्रोडक्शन. काही वनस्पतीमध्ये स्टेम रिप्रोडक्शनचं सुद्धा काम करतं. म्हणजे गुलाबासारख्या काड्या जर तुम्ही लावल्या तर त्यांच्यापासून नवीन वनस्पती निर्माण होते. स्टेम गिव्स सपोर्ट टू अदर पार्ट्स ऑफ द प्लांट. आणि हे स्टेम जे असतं ते वनस्पतीच्या इतर भागांना सपोर्ट देतो. बाकीचे भाग त्यावरती असतात. नेक्स्ट मेन पार्ट ऑफ प्लांट इज द फ्रूट. फ्रूट हॅव डिफरंट शेप्स. वेगवेगळे आकार असतात. फ्रुट्स कंटेन्स 1 or more सीड्स. आणि त्यामध्ये एक किंवा अनेक बिया असतात. देन द रूट. रूट्स होल्ड द सॉइल फर्मली अँड अँकर द प्लांट. मुळं जमिनीमध्ये घट्ट रुतलेले असतात आणि जमिनीला ते आधार देतात. द मेन फंक्शन ऑफ द रूट आर टू ऍब्सॉर्ब अँड ट्रान्सपोर्ट वॉटर अँड न्यूट्रिएंट्स फ्रॉम द सॉइल. जमिनीमध्ये जी माती आहे त्या मातीमधून न्यूट्रिएंट्स अँड वॉटर ऍब्सॉर्ब करायचं आणि प्लांटला पोहोचवायचं, असं महत्वाचं काम हे रूटचं असतं. द रूट्स लाईक कॅरट अँड रॅडिश अल्सो स्टोअर फूड. गाजर आणि मुळा यांच्यासारखी मुळे अन्नाची साठवणूक करतात. देअर आर 2 टाइप्स ऑफ रूट्स. मुळांचे सुद्धा 2 प्रकार आहेत. कोणते आहेत तर पहिला आहे टॅप रूट आणि दुसरा आहे फायब्रस रूट. टॅप रूट म्हणजे जे जमिनीवरती खोलवर गेलेलं असतं आणि सरळ असतं, आणि फायब्रस रूट म्हणजे जे धाग्यांसारखं असतं आणि जास्त खोल गेलेलं नसतं. टॅप रूट कोणाकोणाचं असतं? हिबिस्कस, बनियान, कॅरट अशा वनस्पतींचं टॅप रूट असतं. तर फायब्रस रूट म्हणजे ओनियन, ग्रास, फीट, बनाना. फायब्रस रूट ज्या प्लांट्स आहेत त्या लगेच उपटल्या जातात पहा, कारण त्यांचं रूट खोलवरती गेलेलं नसतं. नीड फॉर क्लासिफिकेशन ऑफ प्लांट्स. वनस्पतींचं क्लासिफिकेशन म्हणजे वर्गीकरण करण्याची गरज का पडली पाहूया.
अप टू नाउ आतापर्यंत इन्फॉर्मेशन अबाउट लॅक्स ऑफ प्लांट्स हॅज बीन कलेक्टेड. लाखो वनस्पतींची माहिती गोळा केलेली आहे शास्त्रज्ञांनी. फॉर डिटेल स्टडी ऑफ प्लांट्स देअर इज नीड ऑफ क्लासिफिकेशन ऑफ प्लांट्स. आणि त्यांचा डिटेल अभ्यास करण्यासाठी, स्टडी करण्यासाठी प्लांट्सच्या क्लासिफिकेशनची गरज भासली. क्लासिफिकेशन ऑफ प्लांट्स डिपेंड्स ऑन सिमिलॅरिटीज अँड डिफरन्सेस इन देअर स्ट्रक्चर, देअर ऑर्गन्स अँड देअर कॅरेक्टरिस्टिक. मग हे क्लासिफिकेशन कशावरती डिपेंड आहे? तर सिमिलॅरिटीज सारखेपणा, डिफरन्सेस विविधता, स्ट्रक्चर्स त्यांच्या स्ट्रक्चर मधला सारखेपणा आणि विविधता, त्यांच्या ऑर्गन्स आणि त्यांची कॅरेक्टरिस्टिक म्हणजे वैशिष्ट्ये, या सगळ्यांवरती क्लासिफिकेशन डिपेंड आहे आणि त्यानुसारच क्लासिफिकेशन केलेलं आहे. द फादर ऑफ क्लासिफिकेशन असं कोणाला म्हणतात? एक सायंटिस्ट होऊन गेला पहा, कॅरोलस लिनियस. द सायंटिस्ट कॅरोलस लिनियस मेड द फर्स्ट सायंटिफिक क्लासिफिकेशन ऑफ प्लांट्स. याने पहिलं क्लासिफिकेशन केलं वैज्ञानिक दृष्ट्या, कॅरोलस लिनियस. द होल वर्ल्ड ऍक्सेप्टेड धिस मेथड ऑफ क्लासिफिकेशन. आणि इतकी छान त्याची मेथड होती आणि मग त्याची मेथड संपूर्ण जगाने ऍक्सेप्ट केली, स्वीकारली. क्लासिफिकेशन ऑफ प्लांट्स. आता कशा प्रकारे क्लासिफिकेशन केलेलं आहे प्लांट्सचं ते आपण पाहूया. अकॉर्डिंग टू साइज अँड हाईट ऑफ देअर स्टेम. त्यांच्या स्टेमची साईज आणि हाईट. प्लांट्स आर क्लासिफाईड इनटू फॉलोइंग टाइप्स. आणि त्यावरून म्हणजे त्या स्टेमची साईज आणि हाईट यावरून प्लांट्स 4 प्रकारे क्लासिफाईड केलेले आहेत. पहिला आहे ट्रीज, दुसरा आहे श्रब्स, तिसरा आहे हर्ब्स आणि चौथा आहे वाईन. तर आता हे 4ही प्रकार आपण अभ्यासू. पहिला आहे ट्रीज. सम प्लांट्स ग्रो टॉल. काही प्लांट उंच वाढतात. देअर स्टेम ऑर ट्रंक इज हार्ड. त्यांचं खोड हे हार्ड असतं, कठीण असतं. दे हॅव सम ब्रँचेस. आणि त्यांना काही फांद्या पण असतात. अशांना ट्रीज म्हणतो आपण. दे बिअर फ्लॉवर्स अँड फ्रुट्स फॉर मेनी इयर्स. बऱ्याच वर्षांच्या कालावधी करता त्यांना सतत फुलं आणि फळं येत राहतात. सच प्लांट्स आर कॉल्ड ट्रीज. अशा प्लांट्सला ट्रीज म्हणतात. तर पहा, ट्रीज कोणाला म्हणतात? ज्या प्लांट्स ग्रो टॉल, त्यांचं स्टेम आणि ट्रंक हार्ड असतं. दे हॅव सम ब्रँचेस. त्यानंतर त्यांना फ्लॉवर्स, दे बिअर फ्लॉवर्स अँड फ्रुट्स, फुलं आणि फळं येतात. सच प्लांट्स आर कॉल्ड ट्रीज. या ठिकाणी पुढचा पॉइंट पहा. ट्री आर टॉल, बिग अँड पेरेनियल. ट्री हे कसे असतात? उंच असतात. बिग म्हणजे मोठे असतात आणि पेरेनियल म्हणजे अनेक वर्ष ते जगतात. फॉर एक्झाम्पल मँगो ट्री, बनियान ट्री आणि नीम ट्री. यानंतर प्लांट्सचा दुसरा प्रकार आहे श्रब्स. श्रब्स ग्रो क्लोज टू द ग्राउंड. श्रब हे ग्राउंडच्या जवळच असतात, म्हणजे त्यांची उंची खूप कमी असते. इथं जी राहायला पहा, ग्राउंड शब्द आहे हा. देअर ब्रँचेस आर ऑल्सो क्लोज टू द ग्राउंड. देअर ब्रँचेस आर ऑल्सो क्लोज टू द ग्राउंड म्हणजे त्यांच्या फांद्या सुद्धा जमिनी लगत असतात. म्हणजे त्यांच्या स्टेमची हाईट ही कमी असते खूप. दे आर शॉर्टर अँड स्मॉलर दॅन ट्रीज. ट्रीज पेक्षा हे शॉर्टर आणि स्मॉलर असतात पहा, उंचीला कमी असतात. बट दे हॅव अ थिक अँड हार्ड स्टेम. परंतु त्यांचं जे स्टेम असतं, खोड, ते थिक असतं आणि हार्ड असतं, जसं की ट्रीजचं असतं. दे ग्रो अप टू 2 to 3 मीटर्स. त्यांची उंची 2 ते 3 मीटर पर्यंत म्हणजे साधारणतः 6 ते 10 फुटापर्यंत ते वाढू शकतात.
फॉर एक्झाम्पल पहा या ठिकाणी श्रबचे ओलिएंडर, हिबिस्कस, लॅन्टाना, कोरांटी आणि रोज. त्यानंतर तिसरा टाइप आहे प्लांटचा हर्ब्स. हर्ब्स ग्रो 1 to 1.5 मीटर टॉल. यांची उंची 1 ते 1.5 मीटर वाढू शकते. The stems of herbs are green and flexible as compared to trees and shrubs. यांचं जे स्टेम असतं ते ग्रीन कलरचं असतं पहा आणि फ्लेक्झिबल असतं म्हणजे लवचिक असतं. ट्रीज आणि श्रब पेक्षा जास्त ग्रीन असतं आणि फ्लेक्झिबल असतं. हर्ब्स लाईफ स्पॅन आर फ्यू मंथ्स ऑर अप टू 2 years. 2 वर्षापर्यंत यांचा लाईफ स्पॅन असतो. फॉर एक्झाम्पल फेन्युग्रीक आणि पेरिविंकल. यानंतर फोर्थ टाइप्स ऑफ प्लांट वाईन्स. वाईन्स म्हणजे लता किंवा वेल. वाईन्स नीड व्हर्टिकल सपोर्ट फॉर ग्रोईंग. तुम्हाला माहिती आहे की वेलांना वाढण्यासाठी सपोर्ट लागतो. व्हर्टिकल म्हणजे वरच्या बाजूने. सम वाईन्स स्प्रेड ऑन द ग्राउंड. काही वाईन्स ग्राउंड वरती पसरतात, मैदानावरती पसरतात. फॉर एक्झाम्पल पहा मनी प्लांट, तुम्हाला माहित असेल घरामध्ये असतो. त्यानंतर द रेल रोड क्रीपर, कावळी आणि वॉटरमेलन. अशा प्रकारे हे वाईन्सचे फॉर एक्झाम्पल आहेत. त्यानंतर पहा पुढचा पॉइंट. अकॉर्डिंग टू द पिरियड ऑफ देअर लाईफ सायकल प्लांट्स आर क्लासिफाईड ॲज. आता या ठिकाणी जे हे 3 प्रकार दिलेले आहेत ते त्यांच्या लाईफ सायकल वरून दिलेले आहेत. म्हणजे त्यांचा लाईफ स्पॅन काय आहे. ॲन्युअल. ॲन्युअल याचा अर्थ जे 1 वर्षासाठी जिवंत राहतात. The life cycle of those plants completed in 1 year are called annual plants. जे प्लांट्स 1 वर्ष जगतात किंवा 1 वर्षात त्यांचा लाईफ सायकल पूर्ण होतो त्यांना एन्युअल्स म्हणतात. ज्वार, सनफ्लॉवर फॉर एक्झाम्पल आहेत. आणखी तुम्ही सर्च करू शकता. त्यानंतर बायएनियल्स. बायएनियल्स म्हणजे काय. द लाईफ सायकल ऑफ दोज प्लांट्स इज कम्प्लिटेड इन 2 years आर कॉल्ड बायएनियल्स. म्हणजे ज्यांचा लाईफ सायकल हे 2 वर्षात कंप्लीट होतं त्यांना बायएनियल्स म्हणतात. फॉर एक्झाम्पल आहे कॅरोट आणि बीटरूट. त्यानंतर थर्ड टाइप पेरेनियल्स. व्हॉट इज मीन बाय पेरेनियल्स. द प्लांट्स दॅट लिव्ह फॉर मेनी इयर्स अँड बिअर फ्लॉवर्स अँड फ्रुट्स आर कॉल्ड पेरेनियल्स. ज्या वनस्पती खूप वर्ष जगतात, मेनी इयर्स, अँड बिअर फ्लॉवर्स त्यांना फुलं येतात, अँड फ्रुट्स फळं येतात, अशा वनस्पतींना पेरेनियल प्लांट्स म्हणतात. फॉर एक्झाम्पल हिबिस्कस, बनियान ट्री आणि मँगो ट्री. त्यानंतर खाली आणखी 2 प्रकार दिलेले आहेत पहा वनस्पतींचे. फ्लॉवरिंग प्लांट्स, नॉन फ्लॉवरिंग प्लांट्स. नावातूनच तुम्हाला लक्षात आलं असेल. प्लांट्स दॅट बिअर फ्लॉवर्स आर कॉल्ड फ्लॉवरिंग प्लांट्स. ज्यांना फुलं येतात त्यांना फ्लॉवरिंग प्लांट्स म्हणतात. फॉर एक्झाम्पल रोज, हिबिस्कस, मेरीगोल्ड एक्सेट्रा. आणि नॉन फ्लॉवरिंग प्लांट्स म्हणजे प्लांट्स दॅट नेव्हर बिअर फ्लॉवर्स आर कॉल्ड नॉन फ्लॉवरिंग प्लांट्स. ज्यांना फुलं येत नाहीत त्या. दे मे नॉट हॅव ऑर्गन्स लाईक रूट्स, स्टेम अँड लिव्स. ज्या नॉन फ्लॉवरिंग प्लांट्स आहेत त्यांना रूट्स, स्टेम आणि लिव्स हे प्लांट्सचे ऑर्गन्स नसतात. फॉर एक्झाम्पल फर्न, अल्गे, मनी प्लांट. यानंतर द वर्ल्ड्स लार्जेस्ट फ्लॉवर. रेफ्लेसिया अर्नोल्डी नावाचा एक फ्लॉवर आहे पहा. ते वर्ल्ड्स लार्जेस्ट फ्लॉवर आहे. त्याचा डायमीटर अबाउट 1 मीटर असतो. म्हणजे किती मोठं झालं पहा. आणि वर्ल्ड स्मॉलेस्ट फ्लॉवर त्याचं नाव आहे ओल्फिया किंवा त्याला आणखीन एक नाव आहे डकवीड. विच डायमीटर इज 0.5 mm ओनली. म्हणजे किती छोटं झालं पहा, खूप छोटं असतं. तर हे दोन्ही नावं लक्षात ठेवा. लार्जेस्ट फ्लॉवर रेफ्लेशिया अर्नोल्डी आणि वर्ल्ड स्मॉलेस्ट फ्लॉवर ओल्फिया किंवा डकवीड. आता आपण प्राण्यांमधली विविधता पाहू. इतक्या वेळ आपण
डायव्हर्सिटी इन प्लांट्स बघितली. आता डायव्हर्सिटी अँड क्लासिफिकेशन इन ॲनिमल्स पाहू. ॲनिमल्सचे दोन प्रकार आहेत पहा, युनिसेल्युलर ॲनिमल्स आणि मल्टीसेल्युलर ॲनिमल्स. व्हॉट इज मीन बाय युनिसेल्युलर ॲनिमल्स? ॲनिमल्स which have only one cell are called unicellular animal. जे प्राणी एकपेशीय असतात म्हणजे एका पेशीने बनलेले असतात. फॉर एक्झाम्पल पॅरामोशियम आणि अमिबा. आणि मल्टीसेल्युलर म्हणजे काय तर ॲनिमल्स which made from many cells in their body are called multicellular animals. ज्या प्राण्यांचं शरीर अनेक पेशींनी बनलेलं असतं. फॉर एक्झाम्पल हॉर्स, बियर, ह्युमन, टॉर्टॉइज. हे झालं क्लासिफिकेशन ॲनिमल्सचं सेल टाईप वरून. वन सेल आहे का मेनी आहेत. आता खाली जे दिलेलं आहे क्लासिफिकेशन ऑन व्हर्टेब्रल कॉलम म्हणजे त्यांना पाठीचा कणा आहे की नाही त्यावरून. तर पहिला टाईप आहे व्हर्टेब्रेट्स. ॲनिमल्स विथ अ व्हर्टेब्रल कॉलम आर कॉल्ड व्हर्टेब्रेट्स. ज्यांना पाठीचा कणा असतो त्यांना व्हर्टेब्रेट्स म्हणतात. बर्ड्स, फिश, ह्युमन. आणि इनव्हर्टेब्रेट्स म्हणजे काय तर ॲनिमल विदाउट अ व्हर्टेब्रल कॉलम आर कॉल्ड इनव्हर्टेब्रेट्स. ज्यांना पाठीचा कणा नसतो त्यांना इनव्हर्टेब्रेट्स म्हणतात, अपृष्ठवंशीय. फॉर एक्झाम्पल स्नेल, कॉक्रोचेस, अर्थवॉर्म्स. हे जे एक्झाम्पल्स आहेत ते लक्षात ठेवा. आता अकॉर्डिंग टू द मोड ऑफ रिप्रोडक्शन ॲनिमल्स आर क्लासिफाईड इंटू टू टाइप्स. आपण वरती पाहिलं की ॲनिमल्स सुरुवातीला सेल टाईप वरून, सेल स्ट्रक्चर वरून क्लासिफिकेशन केलं ॲनिमल्सचं. त्यानंतर व्हर्टेब्रेट आहेत का इनव्हर्टेब्रेट म्हणजे पाठीच्या कण्यावरून केलं. आणि आता पुढे त्यांचं क्लासिफिकेशन केलेलं आहे पहा, ते अंडे घालतात की पिलांना जन्म देतात यावरून. पहिला टाईप आहे व्हिव्हिपेरस. व्हिव्हिपेरस ॲनिमल कोणाला म्हणायचं? ॲनिमल्स विच गिव्ह अ बर्थ of their young ones are called viviparous animals. जे ॲनिमल्स पिलांना जन्म देतात म्हणजेच ह्युमन, आपण, काऊ, शीप. आणि ओव्हिपेरस म्हणजे काय तर ॲनिमल्स विच ले एग्स, जे अंडे घालतात, अँड हॅचेस देम आणि त्यांना उबवतात, आर कॉल्ड ओव्हिपेरस ॲनिमल्स. फॉर एक्झाम्पल हेन, पॅरट, टॉर्टॉइज. According to their habitat, animals are usually classified into following types. आता पुढचं जे क्लासिफिकेशन आहे ते प्राणी कोणत्या ठिकाणी राहतात, त्यांचा अधिवास कुठे असतो यावरून आहे. यामध्ये पहिल्यांदा टेरेस्ट्रियल, नंतर ॲक्वेटिक ॲनिमल्स आणि मग ॲम्फिबियस. टेरेस्ट्रियल ॲनिमल्स म्हणजे काय तर ॲनिमल्स विच लिव्ह ऑन लँड. जे प्राणी जमिनीवर राहतात are called terrestrial animals. Human, horse, sheep. तुम्ही आणखी उदाहरणं लिहू शकता. त्यानंतर aquatic animals म्हणजे काय? Aqua means water. Animals which live in water are called aquatic animals. For example, fish, octopus, starfish. आणि amphibious म्हणजे काय तर animals which live on land and in water also are called amphibious animals. म्हणजे जे लँडवरती पण राहतात आणि वॉटरमध्ये पण राहू शकतात अशा प्राण्यांना ॲम्फिबियस ॲनिमल्स म्हणतात. क्रॅब, क्रोकोडाईल, फ्रॉग. आणि चौथा प्रकार आहे एरियल ॲनिमल्स. ॲनिमल्स विच फ्लाय इन एअर कॉल्ड एरियल ॲनिमल्स. जे प्राणी हवेमध्ये उडू शकतात त्यांना एरियल ॲनिमल्स म्हणतात. फॉर एक्झाम्पल काईट आहे, ईगल, क्रो, बटरफ्लाय, हनीबी. अशा प्रकारे उदाहरणं आहेत. तर अशा प्रकारे हा धडा संपलेला आहे. तुम्हाला जर या नोट्स पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शन मध्ये पहा व्हिडिओच्या, तुम्हाला नोट्स कशा मिळवता येतील ते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला इयत्ता 6वीचे, सायन्सचे आणि इतर विषयांचे सुद्धा व्हिडिओ पाहायला मिळतील. थँक्यू फ्रेंड्स.